मी नगरपालिकेत तृतीयपंथी संघटना आयुक्त साहेबांना भेटायला आलो. आज आम्ही आयुक्तांना भेटली, उपायुक्तांना आम्ही आज अर्ज दिलेला आमचा दफनभूमीचा. तर तिने आम्हाला आश्वासन दिलं, 1 ते 2 महिने तुमचं काम करतो. तर या कामाकरता आम्ही फार प्रयत्न केले 25 वर्षापासून, ते प्रयत्न सक्सेस होऊन राहिले. आज येतो, उद्या येतो, परत हे सगळ्यांनी आम्हाला आश्वासन दिले. बाळासाहेब बोराटेंकडे आम्ही जाऊन विनंती केली, त्यांनी त्यांच्या शिवसेनेच्या लेटर पॅडवर आमचा अर्ज लिहिला, अर्ज दिला. तरी आता लोक 2 महिने आम्हाला म्हटले तुम्हाला जागा उपलब्ध करून देतो कुठेतरी शहर विभागात. आता जर नाही झाली याच्यापुढे तर तृतीयपंथी कुठं मरतोय, मग त्याला काय आम्हाला एक तर कलेक्टर कशी दिला, नाही तर नगरपालिकेत आणणं हेच आमचं भाग राहिलेलं आहे. या लोकांची कान उघडतच नाही आहे. आम्ही यांना विनंत्या करू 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 फार थांबलेलो आहे. भूखंडाकरता पैसे आले, ते पैसे गायब, ते 32 कोटी गायब, सगळं गायब. गरिबांपर्यंत काही येत नाही, सगळं यांच्याकडंच दबून ठेवलेलं आहे. परत महासभेत आमचा कोणी विषय घेत नाही की तृतीयपंथी समाज आहे. सगळे समाजाला कब्रस्थान आहे, पण तृतीयपंथी समाजाला एक कब्रस्थान किंवा जागा नाही आहे. कारण की आमची जी विधी आहे ती पूर्ती विधी आहे आमची. ठिकाणी आमची तृतीयपंथी संघटनेचे अध्यक्ष काजल गुरु आणि त्याचबरोबर नगरसेवक बाळासाहेब बोराटे या सर्वांचे गेल्या 25 वर्षापासून आमच्या लोकांच्या दफनभूमीसाठी प्रयत्न चालू आहे. परंतु सरकार हे प्रशासन या कुठल्याही गोष्टीला कुठल्याही प्रकारची दाद देत नाही. तरी आमच्या हा 200 लोकांचा जो जनसमुदाय आहे, जीवतपणीत आमच्या लोकांना दुःखाला सामोरे जावं लागतं, परंतु मृत्यूनंतर कुठेतरी शांतीनं आम्हाला समाधान भेटावं यासाठी आमचे गुरु जे काही प्रयत्न करत आहेत, यासाठी आमचा पूर्ण जनसमुदाय, तृतीयपंथी लोकांच्या संघटना त्यांच्या बरोबर आहोत. आणि कृपया करून या प्रशासनाला, या शासनाला एक विनंती आहे, जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आमच्या गुरुच्या सहकार्याने आम्ही निश्चित टाईट होक आंदोलन करू. धन्यवाद.